माझं नाम जब्बार शेख फयाज, राहणार तुर्कावत खराडी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. मी 2008 पासून मशीन चालवतोय. 16-17 वर्ष होत आले मशीन चालायला. त्याच्या आधी मी खूप मशीन चालले, समजा 3Dex, कॅट, LNT. त्याच्यानंतर मग आता शेवट बुलवर आलं. त्याला आता 7 वर्ष झाले. 7 वर्षात मीच एकटा आहे त्याच्यावर तयार आहे. किर्लोस्कर इंजिन आहे त्याला, तो त्याच्यामुळे त्याची काही हेच नाही. लोडर 3Dex पेक्षा थोडंफार मोठं पण आहे. जिथं 4 लोडर लागतं ते 3 लोडर मध्ये काम होतं और लोडर चालायला एक नंबर आहे. तर हा मशीनचा सगळ्यात मोठी हे आहे की याच्यामध्ये कास्टिंग नाही जास्त, पूर्ण लोखंड आहे. दुसऱ्या मशीन मध्ये कास्टिंग असतात, त्यांना वेडिंग होत नाही. याला वेडिंग होती, सगळं होतं. पार्ट बदलायची गरज पडत नाही, तुम्ही वेडिंग करून चालू शकता. लिव्हर एकदम सॉफ्ट आहे, दुसऱ्या मशीन पेक्षा सॉफ्ट आहे. मेंटेनन्स नाही, डिझेल कमी लागतात. टॉर्चच्या बद्दल लय भारी मशीन. लोडरवर पण 3.5च्या वर जात नाही आमचे, और बॅको लोडर 2.5-3 तर पक्का आहेत.